श्री सिद्धिविनायक मंदिर ट्रस्ट कसाल यांच्या वतीने माघे गणेश जयंती उत्सवानिमित्त मंगळवारी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं। याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला। यात 48 जणांनी रक्तदान केलं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।